मी रोहित पाटील. नमस्कार. आवास योजना या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी कालच 2 दिवसापूर्वी चरोली साईटची व्हिजिट केली होती. त्याची मी लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये पाठवली आहे. तुम्ही ती पाहू शकता व तिथे जाऊन तपास करू शकता. तिथे काही 80 ते 85% कन्स्ट्रक्शन पूर्ण झालेलं आहे. बाकी फक्त आतील काही किरकोळ कामे राहिलेले आहेत, जसं लाईट फिटिंग, नळ फिटिंग, परत आपलं छोटे मोठे काही कामे राहिलेले आहेत. बाकी कन्स्ट्रक्शन पूर्ण होत आलेलं आहे. 13 मजलीपर्यंत झालेलं आहे. एखाद मजले थोडंफार राहिलेलं आहे, एखाद विंगची. तर तुम्ही माझी पुढची क्लिप बघू. माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आतील कन्स्ट्रक्शन, हॉल, किचन, बाथरूम, टॉयलेट व बेडरूम दाखवणार आहे. तरी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद. कृपया व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.